याच्यामध्ये काही छिद्र बनवलेले आहेत तुम्हाला दिसतील आणि या छिद्रांचा आकार असा ठेवला आहे की ज्यातून जळू आत जाऊ शकेल आणि टोपणावरती 2 छिद्र केलेले आहेत. यातून आपण ही वायर प्रेस करणार आहोत. वायर बांधून ठेवण्यासाठी आहे आणि वायर कोणती वापरायची कॅरी करायची तर तो सुद्धा आम्ही जाताना तुम्हाला दाखवू. सरांना घेऊन गाड्या सर सर झालं